It seemed like everyone was concerned that I should not be treated differently. So I was told to stay in an apprentice hostel, and I worked on the shop floor for 6 months in telco. रतन टाटा एक प्रसिद्ध भारतीय उद्योगपती आणि टाटा समूहाचे माजी अध्यक्ष यांचे 9 ऑक्टोबर 2024 रोजी निधन झाले. त्यांचे वय 86 वर्षाचे होते. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण देशात शोक व्यक्त केला जात आहे, कारण ते एक द्रष्टा, दानशूर आणि देशभक्त व्यक्तिमत्व होते. त्यांचा जन्म 28 डिसेंबर 1937 मुंबई इथे झाला. रतन टाटा हे नवल टाटा यांचे पुत्र, जे जमशेदजी टाटा यांचे दत्तक पुत्र होते. त्यांच्या कुटुंबात एक धाकटा भाऊ जिमी टाटा आणि एक सावत्र भाऊ नोएल टाटा आहेत. रतन टाटा यांनी 1961 मध्ये टाटा स्टीलमध्ये सामान्य कर्मचारी म्हणून काम सुरू केले. 1991 मध्ये रतन टाटा JRD टाटांच्या निवृत्तीनंतर टाटा समूहाचे अध्यक्ष बनले. त्यांनी लोककल्याणासाठी अनेक उपक्रम राबवले आहेत. त्यांच्या कार्याचा मुख्य उद्देश समाजातील विविध क्षेत्रांमध्ये सुधारणा करणे हा होता. रतन टाटांचे कार्य केवळ उद्योग क्षेत्रांपुरते मर्यादित नाही. त्यांनी आपल्या दृष्टिकोनातून भारतीय समाजात व्यापक परिवर्तन घडवून आणले आहे. त्यांच्या योगदानामुळे आज अनेक लोकांना प्रेरणा मिळते आणि त्यांच्या कार्याची प्रशंसा केली जाते. रतन टाटा भारतीय उद्योगपती आणि टाटा समूहाचे माजी अध्यक्ष यांनी आरोग्य सेवेत महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. त्यांच्या कार्यामुळे भारतातील आरोग्य सेवा क्षेत्रात अनेक सुधारणा झाल्या आहेत. रतन टाटा यांनी मातृ आणि बाल आरोग्य, मानसिक आरोग्य तसेच कर्करोग, मलेरिया आणि क्षयरोग यासारख्या गंभीर आजारांच्या निदान आणि उपचारासाठी विविध उपक्रमांना समर्थन दिले होते. त्यांनी या क्षेत्रात सरकार आणि गैरसरकारी संस्थेसोबत काम केले आहे. रतन टाटा यांनी अल्झायमर रोगावर संशोधनासाठी भारतीय विज्ञान संस्थेत रुपये 750 दशलक्ष अनुदान दिले आहे. यामुळे या आजाराच्या उपचारांमध्ये महत्त्वपूर्ण प्रगती झाली आहे. रतन टाटा यांनी टाटा ट्रस्टच्या माध्यमातून अनेक शैक्षणिक व आरोग्य संस्थांना प्रोत्साहन दिले होते. टाटा मेमोरियल हॉस्पिटल आणि टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्च यासारख्या संस्थांनी अनेकांना जीवनदायी आरोग्यसेवा प्रदान केली आहे. टाटा ट्रस्टने गरीब आणि वंचित लोकांसाठी आरोग्यसेवा, शिक्षण आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी विविध सामाजिक उपक्रम सुरू केले आहेत. यामध्ये ग्रामीण विकास आणि महिला सक्षमीकरण यासारखे महत्त्वाचे उपक्रम समाविष्ट आहेत. प्राकृतिक आपत्तीमध्ये रतन टाटांनी रुग्णालय आणि शाळांचे बांधकाम करण्यासाठी देणग्या दिल्या आहेत, ज्यामुळे प्रभावित समुदायांना मदत मिळाली आहे. शिक्षण क्षेत्रातही त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. टाटा ट्रस्टच्या माध्यमातून विविध शैक्षणिक संस्थांना आर्थिक मदत केली जाते, ज्यामुळे गुणवत्तापूर्ण शिक्षण उपलब्ध होते. रतन टाटा यांनी टाटा ट्रस्टच्या माध्यमातून उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्त्या प्रदान करण्यास महत्त्व दिले होते. JN टाटा एंडोमेंटच्या माध्यमातून भारतीय विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी आर्थिक सहाय्य दिले जाते. 2008 मध्ये रतन टाटांनी कॉर्नेल विद्यापीठाला $50 दशलक्षाचे दान दिले, ज्यामुळे ते विद्यापीठाच्या इतिहासातील सर्वात मोठा आंतरराष्ट्रीय दाता बनले. टाटा एज्युकेशन अँड डेव्हलपमेंट ट्रस्टने भारतीय विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य प्रदान करण्यासाठी $28 दशलक्षाचा निधी उभारला होता. रतन टाटांनी हार्वर्ड बिझनेस स्कूलला $50 दशलक्षाचे दान दिले, जेथे एक कार्यकारी केंद्र स्थापित करण्यात आले आहे. त्यांनी सामाजिक कल्याणाच्या विविध उपक्रमांमध्ये भाग घेतला आहे, जसे की गरीब आणि वंचित समुदायांसाठी मदतीचे कार्यक्रम. रतन टाटा यांचे सामाजिक कल्याणासाठीचे योगदान अत्यंत व्यापक आणि प्रभावी आहे. त्यांनी आपल्या कार्यकाळात विविध क्षेत्रांमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे, ज्यामुळे त्यांनी भारतीय समाजावर सकारात्मक परिणाम केला आहे. रतन टाटांनी कॉर्नेल विद्यापीठाच्या सहकार्याने भारतीय विद्यार्थ्यांसाठी $28 दशलक्ष निधी उभारला, ज्यामुळे शैक्षणिक खर्च कमी झाला. या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी अनेक संशोधन प्रकल्पांना प्रोत्साहन दिले, ज्यामुळे ज्ञानवृद्धीला चालना मिळाली. टाटा मेमोरियल हॉस्पिटल कर्करोगाच्या उपचारासाठी हे भारतातील पहिले आणि प्रमुख हॉस्पिटल आहे, जे रतन टाटांच्या नेतृत्वात उभारले गेले. ट्रान्सफॉर्मिंग रूरल इंडिया इनिशिएटिव्ह TRI या उपक्रमाद्वारे रतन टाटांनी ग्रामीण भागातील तीव्र गरिबी कमी करण्यासाठी सरकार, NGO आणि अन्य संस्थांसोबत सहयोग केले. रतन टाटांनी नैसर्गिक आपत्तीमध्ये मदतीसाठी मोठ्या प्रमाणावर दान केले. विशेषतः 26/11च्या दहशतवादी हल्ल्यानंतर ताज हॉटेलच्या कर्मचाऱ्यांना, कुटुंबियांना आर्थिक सहाय्य प्रदान केले. कोरोना काळात त्यांनी 1,500 कोटी रुपये दान केले, ज्यामुळे अनेकांना आर्थिक मदत झाली.
टाटा ट्रस्ट 1919मध्ये स्थापन झालेल्या सर दोराबजी टाटा ट्रस्टच्या माध्यमातून रतन टाटांनी सामाजिक कार्यात महत्त्वाची भूमिका निभावली आहे. रतन टाटांचं प्राण्यांबद्दलचं प्रेम. रतन टाटा यांनी त्यांच्या लाडक्या कुत्र्यांच्या काळजीसाठी 2018मध्ये किंग चार्ल्सने आयोजित केलेल्या लाईफटाईम अचिव्हमेंट पुरस्कार समारंभात उपस्थित राहण्यास नकार दिला. त्यांचा कुत्रा, ज्याचे नाव टँगो आणि टिटो होते, त्यापैकी एक गंभीर आजारी होता. रतन टाटा यांनी आपल्या मित्राला सांगितले की मी त्याला सोडून जाऊ शकत नाही. त्यामुळं त्यांनी पुरस्कार समारंभात उपस्थित न राहण्याचा निर्णय घेतला. किंग चार्ल्स या निर्णयामुळे नाराज झाले नाहीत, तर त्यांनी रतन टाटांच्या या वर्तनाचे कौतुक केले. ते म्हणाले, रतन टाटा हे एक अद्वितीय व्यक्ती आहेत. त्यांच्या या गुणांमुळे टाटा समूह आज यशाच्या शिखरावर आहे. या घटनेने रतन टाटांची दयाळुता आणि प्राण्यांच्या कल्याणासाठी वचनबद्धता अधोरेखित केली. रतन टाटा यांच्या पशु कल्याणासाठीच्या कार्याची महत्त्वाची उदाहरणे म्हणजे मुंबईतील लहान प्राणी रुग्णालय SAHM, जे गंभीर आजारी आणि जखमी प्राण्यांसाठी आवश्यक सेवा पुरवते. त्यांच्या कार्यामुळे अनेक प्राण्यांचे जीव वाचवले गेले आहेत. या सर्व गोष्टींमुळे रतन टाटा यांचे नाव उद्योग जगतातच नाही तर समाजसेवेतही आदर्श म्हणून घेतले जाते. रतन टाटाजी आपल्या निधनामुळे मनात गहिवर आला आहे. आपण केवळ एक महान उद्योगपतीच नव्हते, तर आपल्या कार्याने, विचारांनी अनेकांच्या जीवनात प्रकाश आणला. आपल्या योगदानामुळे अनेकांना रोजगार मिळाला आणि आपण समाजातील गरिबांना मदत करण्यासाठी सदैव तत्पर राहिलात. आपण ज्या पद्धतीने उद्योग जगतात आपली छाप सोडली ती अनमोल आहे. आपल्या कार्यामुळे भारताच्या उद्योग क्षेत्राला एक नवीन दिशा मिळाली. आज आपण आमच्यासोबत नाही, तरी आपली शिकवण आणि मूल्ये सदैव आमच्या मनात राहतील. आपल्या आत्म्यास शांती लाभो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.